ती बोलते हलतोय तर जिवंत आहे. नमस्ते सर्वांना. आज आमचा महाबळेश्वरचा डे 2 आणि आज आम्ही जाणार आहे 2 जागी फिरायला, ओल्ड महाबळेश्वर आणि पंचगणीला फिरायला. आम्ही सर्व रेडी झालो आहे. एव्हरीवन इज इन व्हाईट. रेडी. आता वाजलेत मॉर्निंगचे 8:30 झालेत. आमची ट्रिप 9 पासून सुरुवात होणार आहे आणि आता आम्ही चालू नाश्त्याला. आता आपण बघूया नाश्ता पण काय आहे आणि तुम्ही सांगा की आमचे कपडे तुम्हाला कसे वाटतात आहेत. आमच्या सर्वांचे ॲक्च्युली. आता आपला पाठी स्विमिंग पूलसुद्धा होता. डे 1 मध्ये आपण यूज नाही केलं ना काजल. डे 2 आणि डे 3 मध्ये आपण यूज करूया. इव्हनिंगला यूज करूया. काल तर भारी भारी नाश्ता होता, स्ट्रॉबेरीज पण होते. आज बघूया नाश्त्यामध्ये काय. आणि आपला नाश्त्याचा नेहमीचा है ना. आता इथे बघा आम्ही थाली घेतलेली आहे. आता बघूया नाश्ता काय काय आमच्याकडे आज खायला. स्ट्रॉबेरी खाऊन बघूया. महाबळेश्वरची फेमस स्ट्रॉबेरी. ओली आजीची इडली पण एकदम सॉफ्ट आहे आणि सांबार चटणी पण एकदम छान आहे ना. आमचा नाश्ता झालेला आहे, पण आम्ही केला नाश्ता आणि तुम्हाला नाही देणार असं होणार का. इकडे जरा. हां, तर इकडे आम्ही नाश्ता केला आणि तुम्हाला देणार नाही असं होणार काय. एक स्ट्रॉबेरी खाना आहे. नको मला. अविनाश खाना आहे स्ट्रॉबेरी. आता हे सर्व तुमच्यासाठी, सर्वांसाठी. आणि तुमच्या सर्वांतर्फे मी खातो इकडे. तिकडे सर्व प्ले एरिया पण आहे. लहान मुलं खेळतात, दाखवतो बघा. आमचे मॉडल पूजाला ना जेव्हापासून सेल्फी स्टिक भेटली आहे ना, काल शॉपमधून घेतली तिने, तेव्हापासून ती सेल्फीचाच काढत बसली. आता आमची गाडी तिकडे रेडी आहे ना. ओल्ड महाबळेश्वर आणि पंचगणी आपण फिरणार आहे ना. हे आमचं पार्टी ब्रेकफास्टचं होतं आणि आमच्या लेफ्ट साईडला आता पूल आहे ना. एक मला ओपिनियन दे काजल तुझा आणि माझा सेम आहे का बघूया. महाबळेश्वरमध्ये कुठे पण या, कोणत्या हॉटेलमध्ये. आम्ही हॉटेल, हा पण हॉटेल छान आहे, याच्यापेक्षा पण छान छान हॉटेल आहेत. एक कॉमन जे तुम्हाला मिळेल महाबळेश्वर म्हणजे स्ट्रॉबेरी आणि एक चांगला एन्व्हायरमेंट है ना. आम्हाला तर हेच आवडलं. कसं इथे फ्रेश वाटतं, जरा छान वाटतं, एकदम मस्त. इथे सगळे सुविधा आहेत बरोबर एकदम. कस्टमरला जे हवं सुद्धा सगळं काही येतं. हां, आता आपली गाडी कुठची आहे. ही गाडी आपली. माहीत नाही. येस, हीच गाडी आपली. हे सर्व गाड्या लावलेली, सर्व टुरिस्ट नाही, हे सर्व माणसं आलेले ते ना. हे केवढी एरिया आहे बघ. ही आपला तो रूम आहे ना. तो आणि तो. चलो आ जाओ सर जी, मैडम जी, चलो बैठो. बसलेत. मंदिरात जायचे सर. हा, जाऊया ना. फोटो काढ. ग्लासेस काढून खायला ना. पहिला स्पॉट आपण कुठे चाललोय. मंदिर किती किलोमीटर आहे इकडून. 6 किलोमीटर. आता इकडे बघा, मी टेम्पलला व्हिजिट करायला आलो आहे. फर्स्ट व्हिजिट दिली त्यांनी आम्हाला 5 किलोमीटर्समध्ये. तुम्ही मार्केटपासून पकडू शकता एवढा डिस्टन्स आहे ना.
आणि ते टेम्पल समोर आहे. हे असे स्टेप्स आणि पुढे जाऊन वरती जाऊन एक्झॅक्ट मंदिर. आता मला वाटतं शूटिंग अलाउड नसेल वरती, इकडेपर्यंत शूट अलाउड आहे. वा वा वा, काल आपण नाही फोटोसाठी विचारत होतो, तर आपण जो टेम्पल व्हिजिट दिला तो आता आपल्या समोरच आहे तिकडे बघा. ठीक आहे. आणि त्या या टेम्पलची आम्ही बोलतो ना विशेषता विचारली तर ते रुद्राक्षाचा जो आकार आहे, स्ट्रक्चर आहे, तसा तो टेम्पल आहे. आणि तो म्हणजे तशी ती पिंडी आहे, स्वयंभू सॉरी तशी ती पिंडी आहे स्वयंभूवाला. आणि 5 नदीचा संगम होतो तसं तिकडे पाणी सुद्धा आहे तिकडे. आणि आपण ते बघूया. रुद्राक्षाच्या आकारमध्ये शंकराची पिंडी स्वयंभू आली आहे. चले काजल. आम्ही इकडे एका दुकानात आलो आहे. वा वा वा, किती व्हरायटी दुकानाची. समोर बघा काय काय आयटम्स आहेत. हे सर्व डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत सर्व. हे बघ ते होल्डर आहे पूर्ण सोफासाठी इकडे काढले बघ. खूप काय बघण्यासारखं आहे. म्हणूनच आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरतो ना टुरिस्ट म्हणून, की आपल्याला काहीतरी वेगवेगळं दिसतं. कारण आपल्याच एरियामध्ये राहून आपल्याला असं वेगळं काही दिसत नाही. सर्वांची वेगवेगळी पद्धत आणि परंपरा आहे ना. हे बघ, हे कोण किचनमध्ये असेल तर त्याला दिलं गिफ्ट करून. किती हेवी आहे ना मटेरियल. हे बघ काजल, ते सॉल्ट बिल्डसाठी बघ मसाले बिसाले. हे कशाला चांगले बोलली? देवारा ठेवायला. प्राइस काय? 4,000. रिक्षापेक्षा बघा 2,500. बघ कार 2,500. विळी बघा, विळी. विळी, छोटी विळी. होय. किती रुपये? किती रुपये ही? 150 रुपये ना छोटी विळी. मिनिएचर जर तुम्हाला किचन बनवायचं असेल ना तर सर्व युटेन्सिल्स आहे तिकडे, है ना. मस्त आहे. आम्ही टेम्पल व्हिजिट केले आणि एक आठवण म्हणून आम्ही काय घेतलेलं आहे काय काजल इकडून. इकडे 2 टेम्पल्स आहेत, 2-3 टेम्पल्स आहेत, खूप टेम्पल्स आहेत. बाजूला सर्व की होल्डर घेतलं. काय घेतलं? हे बघा, की होल्डर लाकडाचं. हे आम्हाला की होल्डर आम्हाला 90 रुपयाला मिळालं. सर्वीकडे इकडे स्ट्रॉबेरीज, बेरीज आहे ना. स्ट्रॉबेरीज वगैरे तर सगळीकडे आहेत. आता आम्ही चाललो आमच्या नेक्स्ट पॉईंटला. इथे पाठी तुम्ही बघू शकता तिकडे टेम्पल आहे. आणि इकडे जेव्हा आम्ही एंटर केलं तेव्हा 20 रुपीज घेतले आपल्याकडून का काजल. हो. चला. वाजले बरोबर. दरवाजा खोलून बसू मॅडम, नाही बसू. आता इकडे तुम्ही बघा आपली ओल्ड महाबळेश्वर टूर चालू आहे. इकडे आपलं पंचगंगा टेम्पल, लॉर्ड शिवा टेम्पल झालं. आता नेक्स्ट बघा केट्स पॉईंट, इको पॉईंट, निडल होल आणि एलिफंट हेड पॉईंट. आणि इकडे सर्व तुम्हाला लिहिलेलं पण असेल तर तुम्ही वाचू शकता. हे रेट्स आहेत. कॅमल. केट्स पॉईंट, इको पॉईंट, निडल पॉईंट आणि एलिफंट पॉईंट हे आपले 4 पॉईंट्स आपल्याला बघायचे आहेत. सर्वात आधी हा वा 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 वा, समोर व्ह्यू बघा. व्ह्यू ना एकदम छान दिसतंय म्हणून याला पॉईंट्स म्हणले जातात ना. वा वा वा, म्हणजे प्रत्यक्ष डोळ्याने बघणं ना वेगळंच वाटतंय. असं वाटतं ना की वाव. आता तुम्ही बघा, आता मी कॅमेरा फिरवतो बघा. 3, 2, 1. आता इकडून तुम्हाला बघा एलिफंटचा पॉईंट दाखवतो. म्हणजे एलिफंट दिसेल तुम्हाला बघा माउंटनमध्ये. तिकडे बघा तुम्हाला शेप दिसतंय एलिफंटचा. आता इकडे बघा काय लिहिलं एलिफंट पॉईंट ना. तुम्हाला कुठे दिसणार माहिती एलिफंट? तो तिकडे दिसला. आणि इकडे आपला सिम्बा. आता बघा इकडे वाजले 10:30 वाजले. ऊन आहे पण घाम नाही येत आहे.
एवढा आहे ना, एवढा घाम बी येत नाही आणि एवढा स्वेट नाही करत आहे, पण ऊन आहे. ह्याचं नाव रॉयल. इथे किती आहे जे राऊंडचे पैसे रॉयलचे? राऊंडला साहेब 200 रुपये घेतो. 400 मीटरचा राऊंड आहे, तो राऊंड मारून घेऊन येतो फोटो वगैरे काढून. जर फोटो घ्यायचा असेल बसून काढला की 100 आहे, जम मारून काढला की 150 आहे. 2 पायावरती हॉर्स उभा राहतो. उठताना केजी आता, उठताना केजी आता. तो हलणार काजल ती बोलते हलतोय तो जिवंत आहे. हो फर्स्ट तुमच्या त्यांच्याकडे द्या. तो थोडी पुतला आहे. जीव आहे म्हणल्यानंतर तेवढा तो हलणार आहे. नहीं पूजा ऐसा ही होता है. हाँ वाह वाह वाह, अरे वाह. आता तुला डायरेक्ट राजस्थान मध्ये घेऊन जाणार. हे तिघी तर उंच वाटतंय ना. आमची घेऊन गेली पूजा आता डायरेक्ट अंबरनाथ बदलापूरला ड्रॉप आहे तिकडे. 400 मीटर त्याला वॉक करून घेऊन येणार. 200 पर पर्सन, 300 2 पर्सन. होय, ती एक्साइटेड होती खूप जायला. जायचंच होतं ते तिला कसं काय. कॅमेलला हलत होता ना. हो. गेली बघ. आमची पूजा कुठे गेली? उंटाच्या राईडवर. चार पाच काढ. आता आम्ही बसणार आहे गाडीवरती. पर पर्सन 20 है भाई. पर पर्सन 20 है. इसका चालू का किती? 80. चालू है क्या? खाली लगा क्या? 1 2 3 1 2 3. दूसरे को ऐसा पकड़ो, स्लो डाउन हैंडल पकड़ो भाई. 1 2 3 1 2 3. ओके, इकडे आपली राईड झालेली आहे. इकडे पर पर्सन 20 आणि आमचे 4चे झाले 80 रुपये. आणि इकडे सर्व बघा, हे पण बसायचं आहे. हे सब चार्ज आहे, चार्ज सब पैसा आहे, सब आहे. आता आम्ही इकडे पॉईंट्स बघतोय. इकडे माकडं पण आहे समोर. जर कॅमेरा जरा चला जाऊया. मस्त ना. फोटो नाही काढायचे, काढूया ना. आता इकडे आहे इको पॉइंट. आला का आवाज? आवाज आला का? एकदम जोरात बोल. नाही ते आज बंद के साऊंड प्रूफ केलं त्याला. आता काय आलं? नाही बंद केलं ते साऊंड सिस्टम. आता जरा वेळ. आता पण काढतो. वा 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 वा, मस्त वाटतं. जरा उन्हाची वेळ आहे म्हणून इकडे मला वाटतं पावसाचा मान्सूनमध्ये ना खूप छान वाटेल इकडे. आणि इकडे बी अवेअर, माकडा बिकडा हातातल्या वस्तू घेऊन जातात. आम्हाला ड्रायव्हरच म्हणले की काही खायच्या गोष्टी घेऊ नका, तर सर्व हातातल्या ते घेऊन जाणार. त्यांना कोणी पाणी देत नाही, मग आपला घेऊनच पाणी पिणार ना ते. हे तुमच्या इकडे आमचे दोन्ही, हा का पूजा? हे पूजा, आमचे दोन्ही पाण्याच्या बाटल्या घेतलेल्या आहेत. जाऊ दे, त्यांचं पण पोट भरलं. पिलं बघ आम्ही मस्त. चला आपण त्यांना घेऊन येऊया बॉटल. नाही नको, त्यांनी पिलं ना, आता नाही पिणार ते. बघ पिऊन फेकून पण दिलं त्यांनी त्याने. पण तिकडे बघते बघ. तिकडे केट्स पॉइंट आहे आणि तिकडे इको पॉइंट होता. 50 का है? कॉपी जरा ध्यान दे आज. थोड़ा ऐसा फिर सीधा रखो, एकदम सीधा रखो. हाँ बस.
ओ मस्त कसं वाटतंय कसं वाटतंय? हे आपलं परमनंट नाही, आपलं टेम्पररी आहे. टेम्पररी आहे. म्हणजे ते बोलले की 2-3 दिवस राहणार अच्छा. आणि जर पटकन घालवायचं असेल तर आपण लिंबूनी घासायचं. आणि हे जे कॉस्टिंग याच्याकडे झाले 50 रुपीज आहे ना. चला तेवढंच लोकल पब्लिकला हेल्प. कसं वाटतं? मस्त वाटतंय. कारण मला तर काय दिसत नाही. छान आहे छान आहे छान दिसतंय. कसं निघतं ते तुम्ही आता बघू शकता. कान कडा हे झाला असेल तर बदल झाला असेल. जरा उन्हात वा. आता कुठे काढतं? पायावर? अरे अवी जलपरी काढली आहे ना ती. हा आता मी हातावरती पण काढलंय बघा. तर 20-25 मिनिटात आपले सर्व पॉईंट झाले ना आणि जवळ सर. आता कोणतं गेम करायची का हॉर्स रायडिंग थँक्यू. केली आम्ही उंटर रायडिंग केली आम्ही. आता किती वाजले बघा? आता वाजले 11:10. आता आपण कुठे चाललो? स्ट्रॉबेरी गार्डन. आणि त्यानंतर पंचगणी चांगले पॉईंट्स आहेत. पण पावसाळ्यात आणि मान्सूनमध्ये इकडे जर अजून माकडने आमचं वॉटर बॉटल घेतली. माकडांनी दोन्ही पाण्याच्या बाटल्या घेतल्या आमच्या, पण अर्ध्या एकदम पण त्यांना पाणी पिला, पण असं नाही की घेऊन फेकलं पाणी पियाले ते. एकाला माहित नव्हतं पण तो चावत होता. मग त्याने झाकण उघडलं आणि पियाला तो व्यवस्थित. तो चावत दुसऱ्यांदा नव्हता, तो झाकण उघडत होता. नाही, पाठी चावत होता एकदा. काजलने पण फेकली, घाबरली. तो जवळ आला माझ्या मी मुली स्क्रॅच पाडेल नखाने त्यापेक्षा फेकून द्या. मी पण म्हणूनच दिली. तो माझ्या बरोबर चालत होता माकड तर हा, घ्यायला की बघितलं कधी हुसकवू शकतो म्हणून मी देऊन टाकली ते त्याला. टॅटू काढायच्या अगोदर